प्रेम आशंगा यागो अर्बट म्हणजे कॉल येईल घरा रांदिया सांगताना बाहेर ऑर्डर करिया सांगते ताचे कित्या कॉल आयला ताचे पैसे बाकी असतात गे कॅटरिंगाचे हा आमच्या कुटुंबाचे चड जण काय येऊनात वय मुझ्या साइडी तालकडली येऊ लागत आमच्या पुरा एक दोघा धरले हवे बट एक झाला एका फॅमिलीत एकच मेंबर आमच्या फॅमिलीन थोडे अंक तांका ना म्हणून येऊनात एक 25 जण आमच्या साइडीचे येयल्या वय हांवे तुमका पहिल्यांच सांगलं तुझीच सैरी 100 जेवणा पुरो म्हणून सांगताना तुम्हीच 150 केले आता मग पैसे कोण देतात हांव 25 जणांच्या हांव दिता मागीर सांगचे नाका आमच्यान येऊन केले म्हणून मग मुझ्या सैऱ्यांचे तुझ्या सैऱ्यांचे तुमचं दे वय माझ्याकडे कोणते पैसे सांग तुझ्या तुझ्याकडे आता पल्या परतून येत कोण अर्बटा अर्बट आहे महिन्यातून सुलय अर्बट वय. आहे आमका ऑफिस आव सोंगा आव, पेमेंट बरोबर. एक दिस काय बताय हांव गेटीक बिग गन येता सीधा काय वेताय बाहेर वेचे कित्या गेटे बिग गन भितर बस तो चिंता घरा कडने नांत वय हा ती आयडिया बरी असा वय न्ही वय तशेंच करतो काल बेस्टेल्या रे ताणी इतले कष्ट येऊन रांदला आम्ही ते हाडला आता तांकां पैसे दिताना किती आम्ही तशे करचे हांवे त्यांचं सांगले 25 जणांच्या हांव दिता ते देऊन सोडतो आवी दिता ते दिता लाव कित्याक बाकी आवी दिता ताची इंग्लिशी चड असले तुझी ती अंगाची कंची ती बिद्र्याची आईल्ली आ ताली त्यांचे दोघं. घरात आव एकलंच नव्हतं एक एक लस म्हणून सांगताना तुझ्या दोघांची लेख दवरली ती वय. 7 जण असते 7 घरात आम 7 जण आयले आणि ते मागीर ताणे एक आयटम दिवं ना न्ही आमकां ते कंचे समजले कच्चे आयटम दिवला ते कबाब ते दिले कबाब नसले सगळ्या उर्वल केले नी त्याच्या हा, वय, मागीर वय. प्लेटीन असले नी ते कबाब ते ड्रिंक्स दिताना पुरा मागीर ज्यूस लिंबे असं सांगलो ताणे पायनॅपल हाडला ते ते म्हटलं तसं पियेल्या नाही पियेल्या ते वय, खाली झाला. लिंबे असेल उन्या जातो असलो ते पायनॅपल कॉस्टली मागीर केळी संग आईस्क्रीम किती आणनायला ते भुरगी सकड असतात म्हणून मागीर आता आम्ही ते ते तुझ्या change काळात केलं. झाले केळी दिवचे आताच्या काळात आईस्क्रीम दिवचे नी वय भुरगीं केळी काही करतात वय आता पाण्या येता न्ही काल घरचे बट्टाचे दिले गे पैसे भट्टाचे दिल्यात ताचे दवरल्यार जाऊनचे म्हाका रांधायचे जेवण जायचे असते एक जेवण उरवलं त्याने करेक्ट हाडल्यान गे 25 जेवणा वय ताणे मोतय दडल्यांत वय की मग ते दडल्या किती पावना म्हाका मेळोंक ना हांवें ताना पुरी मात्र उरल्या तांतून ती आपण येण्यातली ब्राईल्यांत गी म्हणतात म्हाका दिसता थोडी कोण आपोवण्यातली म्हजी कोणी नातली आम्ही वसाला ते अपोरल्यातले आमच्या विरुद्ध तशे जायला जाऊ पुरो नेक्स्ट टाइम असा न्ही गे काले जाल्यार फंक्शन असल्यार इन्व्हिटेशन कार्ड दाखयल्यार मात्र भितर इन्व्हाइट करूंक सोडी वय वय सत्कड आयल्यार मागीर तुझ्या वाट पावता गे वय मागीर सांगा तुझी सैरी बोल सांग आता ओढना या पटी दिवया आणि नेक्स्ट टाइम करताना करेक्ट कर नेक्स्ट टाइम आणि घरात करचे अमित रान्नीर रांदून करूया काले माई घरा रन्नीर म्हाका जायना मग काय जायला मग काय झाला आता काले करचे आता काय ये ना आता या पटींच्या दिया नेक्स्ट टाइम न्ही नेक्स्ट टाइम पळया नेक्स्ट टाइम काल खाली मिसा वसून घरा येऊनचे कोणा नेक्स्ट घरा टाइम फुला माळुगले कोणाचे फुला म्हणून तू आणि ताका कोण खर्च करता तुझ्या दुवेक वय आणि ताका कोण खर्च करता ते म्हाका आवडतो ना मग काय गोतला आऊ कोणाक या पहिला फुला म्हणून सगळी गुड न्यूज असा गे नेक्स्ट फंक्शन जाऊचे ताका गोत्तू ना गो ते गुरुवारी पुरा दडचे ते वय ते कोणी आम्ही करून घे तांच्यानी करून घे आम्ही आपण अडून बसून खर्च असा न्ही आपण अडून काले करसा आम्ही सिया ते गा सगळ्यांकी सांगचे नका
कोण नाही की गुत्तू ना मग ते गुरुवार म्हणून आजकाल तशेंच कोण नाही की कळा ना भुरगे जाल्या मागीर मागीर नाही दिसचे भुरगे जाला म्हणून सांगतात गे भुरगे जाल्यार कोणी सांगा ना जायत आता कॅटरिंगाचे तू सांगार बटमाक फाल्यां येवंक वय म्हजे लगे 25,000 आसात गो तो तुजे. कितली घुमटी लांब काडटा गी म्हाका कळना बाय बुजे लागी पैसे लावत बुजी चेन दी अहो बॅका दवरलो पैसे दिना ते सोडून देऊ ना मी कंची चेन विसरताय ती बायक दिली हांवें बुजी चेन बरो बायकडे आसात तातूंत एक चेन दी बाय मागीर हांव बॅकांत दवरलो पैसे तुका कॅटरिंगाचे दिता एक चैन नाही पुऱ्या चैनी काढून घे तुझ्यात कडे असून देत तू कितल्या फाटी बँकात दवर जाता तितल्या फाटी दवर देखूनच म्हणजे बँकान दिसता असा कळलं गो म्हणजे आता पुरं दुखतात म्हाका 2 टॅक्स आसा न्ही गो काले काले टू टॅक्स 2 टॅक्स ते काले माय ते काले बाय नक्षांक सारयता ते गो 2 टॅक्स हो नेल पेंट हा नेल पॉलिश हा ये कलर नाही ते बाय काले तो कोण काले ते तो Two कोण tax, नाही two 2 टॅक्स 2 टॅक्स आय टॅक्स ले 2 टॅक्स Two tax. हा टॅक्स तुम्ही पहिले बरं 2 टॅक्स सांगचे गे 2 टॅक्स हा टू टॅक्स मायच्या काळात ते 2 टॅक्स सांगचे आमच्या काळात नेल पॉलिश हावे नेल Two पेंट tax. आणि ते वंटा कोडतात एक कलर काले ते ते तुमच्या काले काळार काले सांगताले आमच्या काळार वंटा प्रवडी नातली गो दोळ्यांक जाल्यार काजल सरयताली काजल दोळ्यांक आता तुमच्या बरं आयला वंटाक नाकाक हे नेल कलर ते नेल कलर ते पुरा करना हांव आदल्या कालाचे आदल्या पर्यंत रावता तुमचे ते पेंट ओडून हरियेका की मॉल सोडले हरियेका वस्तीक पिढा आम्ही येईल ओढून ते सोडून रा बाई ते कसे जाऊचे आम्ही ओढून सोडले वय अळे गो म्हाका आयलं गुलगुसाचे उदाहरण दी गो गुलगुस काले माय तुका आज काले जाला गुलगुस ते एक दवो पिठो ते कळले म्हाका तुका हांवें कितले फावटी सांगले गुलगुस न्ही ग्लुकोज सांग गुलगुस ग्लुकोज गुलगुस काले बाई साबा सांग बाई तू काले पोते भितर वचोन सांगी सुची घाल करता हांव काले म्हणून सुची घाल स्विच म्हणाजे काले माय सुच्ची स्विच सुच्ची आमची मर्यादाच काढताय वय आणि तुम्ही आमच्या सांगत येऊन समज वय तुझी ती काले ओल्ड उभी राहायची काळाची बासपरा कन्या 2 टॅक्स 2 टॅक्स 2 टॅक्स उतवार पण दवरताली ते गुत्त नाही तुका काले उतवार ते काले ते बुधवार ते काले बुधवार बुधवार नाही गो उतवार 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 रान्नीकडे एक अशें करून दर्याचे एक बांदताले ताका एक 3 दर्य अशे करचे लंबा एक ते एक सदान एक गॅस लायटा बरी दिसता पहिल्याच्या काळार पुरा फ्रिज नातले माझार दूध कथा समोन तांतूळ शिंक्यार शिरकोण करचे शिंके शिंके काले तुझे शिकोवच्या जावचेला म्हाका शिंको येतात शिंके शिंके तू सांगा ना काय तुका गोत्ता न्ही नॉन स्टॉप शिंको तुझे मागीर शिंक्यार दवरचे गो दूध पुरा असल्यार हांगा सकयल दवरल्यार माझार कथा म्हण सुके बरा दवरचे आले पाड जायनातले आता पुरा फ्रिजान दवरनी पाड जाता जायत बाय आम्ही बरा हळ्ळेंत वाढली आमका पुरा तुझे गोत्ता हल्लेचे तसेच दवर आम्ही येता वय पहिले प्यार बटा मग कॉल करून फाल्यां येवंक सांग जायत मागीर आमी चिंतीत गेटीक बीग घालून भितर बसतात म्हणून जायत जायत वसा तुम्ही